स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय मराठी, कविता 17वी. थेंब आज हा पाण्याचा. प्रश्न पहिला. कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दात लिहा. या मोत्यांचा संचय कर. पावसातून धरणीवर येणारे पाणी अत्यंत मूल्यवान आहे. माणूस, पशुपक्षी व निसर्ग यांना जगण्यासाठी पाणी अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आभाळातून बरसणाऱ्या या मोतीरूपी थेंबांचा संग्रह कर असे कवयित्रीने म्हटले आहे. निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही. माणूस सोन्या नाण्यांचा संचय करतो नि बहुमोल पाणी मात्र वाया दवडतो. सोन्याच्या घोटाने तहान शमत नाही. निसर्ग पाणी मातीमध्ये साठवतो व त्यातून मोत्यांसारखे पीक येते. म्हणून निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे कवयित्रीने म्हटले आहे. प्रश्न दुसरा. खाली दिलेल्या अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. आभाळातील ह्या मोत्याने मातीमधुनी पिकती मोती. मनुष्य खणखणत वाजणाऱ्या नाण्यांचा तिजोरीत संग्रह करतो. संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा. प्रश्न तिसरा. संकल्पना स्पष्ट करा. आभाळातील मोती. आभाळातून टपटपणाऱ्या पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. पावसाचे थेंब मानवी जीवनासाठी मोत्या इतके बहुमोल आहेत. मातीतील मोती. पावसामुळे शेतात धान्य पिकते, त्यामुळे माणसाची भूक भागते. पिकाच्या या दाण्यांना मातीमधले मोती असे म्हटले आहे. मोत्यांचा संचय. पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. या मोत्यांचा संग्रह करा असे सुचवले आहे कारण पाणी जीवनावश्यक आहे. बहुमोल थेंब. पावसाच्या सरीतून येणारे पाण्याचे थेंब माणसाला व सृष्टीला जगवतात. म्हणून त्यांना बहुमोल म्हणजे अत्यंत मोलाचे म्हटले आहे. प्रश्न चौथा. खाली दिलेल्या ओळींतील विचार सांगा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. माणूस सोन्या नाण्यांचा संग्रह करतो, पण सोन्याचा घोट माणसाची तहान शमवू शकत नाही. पाणी हे संजीवन आहे. सोन्या नाण्यांपेक्षा ते अमूल्य आहे. आभाळातून येणारा हा पाण्याचा थेंब आज बहुमोलाचा आहे. प्रश्न पाचवा. माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. निसर्ग माणसाला भरभरून मदत करतो, पण माणूस निसर्गाची कदर करीत नाही. उलट वारेमाप जंगलतोड, जलप्रदूषण, वायू प्रदूषण यासारखे गुन्हे करतो. निसर्गाकडे दुर्लक्ष करून त्याला लुबाडले तर माणूस वाचणार नाही. म्हणजेच निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. त्यासाठी पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करायला हवे. प्रश्न सहावा. फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. माणसाचे धन, निसर्गाचे धन. कोणते, कोठे ठेवतात, उपयोग. माणसाचे धन सोने चांदी. कोठे ठेवतात, तिजोरीत. उपयोग वस्तू विकत घेणे. निसर्गाचे धन शेतातील पीक. कोठे ठेवतात, घरात. उपयोग
माणसाला जगवणे. खेळूया शब्दांशी. खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. मोल, बहुमोल, अनमोल. मोल, मातीमोल, कवडीमोल. मोल, मूल्य. आईच्या प्रेमाला मोल नाही. बहुमोल, अमूल्य. वृक्ष आपली बहुमोल संपत्ती आहे. अनमोल, ज्याची किंमत करता येत नाही असा. माणसाला लाभलेले जीवन हे अनमोल आहे. मातीमोल, क्षुल्लक किमतीचे. पुरामध्ये पीक मातीमोल झाले. कवडीमोल, अगदी क्षुद्र किमतीचे. आई वडील गुरुजन यांचा जो आदर राखत नाही त्याचे जिणे कवडीमोल ठरते. माती, मोती अशा शब्दांच्या अर्थात केवळ एका मात्रेमुळे खूप फरक होतो अशा शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. गारा, गोरा. बाली, बोली. कान, कोण. टाळी, टोळी. पाळी, पोळी. दारी, दोरी. गाडी, गोडी. काडी, कोडी. प्रकल्प. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यांच्या दुतर्फा पाणी बचतीच्या संदर्भात आपल्यासाठी काही संदेश लिहिलेले असतात. त्यांचा संग्रह करा. त्यातील तुम्हाला आवडलेल्या संदेशाचे फलक तयार करून शाळेच्या परिसरात लावा. पाणी बचतीच्या संदर्भात मला आवडलेले काही संदेश. पाणी म्हणजे जीवन, हेच आपले स्पंदन. चला सर्वजण मिळून शपथ घेऊया, थेंब थेंब पाणी वाचूया. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. पिण्यासाठी हवे शुद्ध पाणी, नाहीतर होईल आरोग्याची हानी. पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. पाण्याचे पुनर्भरण, जीवनाचे संवर्धन. पिण्यासाठी हो शुद्ध पाणी, एकच मंत्र ठेवा ध्यानी. निसर्ग वाचवा याविषयी घोषवाक्ये तयार करून खालील फलकांवर लिहा. निसर्ग माझी माता, मीच तिचा रक्षण करता. पर्यावरण वाचवा, भविष्य घडवा. वृक्ष लावा दारोदारी, आरोग्य येईल घरोघरी. स्वच्छ सुंदर परिसर, आरोग्य नांदेल निरंतर. लिहिते होऊया. पाऊस पडलाच नाही तर कल्पना करा, खालील मुद्द्यांच्या आधारे निबंध लेखन करा. पाण्याचा दुष्काळ. दैनंदिन जीवनावर होणारे परिणाम. शेती व उद्योगधंदे यांच्यावर होणारा परिणाम. नदी, नाले, विहिरींची स्थिती. सजीवांवर होणारा परिणाम. जून महिना संपत आला तरी पावसाचा पत्ता नव्हता. पावसाविषयीचे सर्वांचे अंदाज खोटे ठरले होते. सर्वजण पावसाची आतुरतेने वाट पाहत होते. मनात शंका आली, पाऊस पडलाच नाही तर? हा विचार मनात आला आणि अंगावर शहारा आला. खरंच पाऊस पडलाच नाही तर माणसांचे खूप हाल होतील. पावसावरच माणसाचे जीवन अवलंबून आहे. तहान भागवायला पाणी पाहिजे. स्नानासाठी, वैयक्तिक स्वच्छतेसाठी पाणी पाहिजे. शेतीसाठी पाणी पाहिजे. पाऊस पडला नाही तर शेते कशी फुलणार, धान्य कसे पिकणार? पाऊस पडला नाही तर आपली भूक भागणार नाही, आपली तहान भागणार नाही. पाऊस पडला नाही तर नदी नाले कोरडे पडतील, विहिरी आटून जातील, झाडे सुकून जातील, सर्वत्र रोगराई पसरेल, जमिनीला भेगा पडतील,
सगळीकडे वाळवंट निर्माण होईल. सारी सजीव सृष्टी संकटात येईल. पाऊस पडला नाही तर पहिल्या पावसात येणारा मातीचा सुगंध येणार नाही. इंद्रधनुष्य दिसणार नाही. हिरवेगार रान दिसणार नाही. पाऊस नसेल तर डोंगरावर कोसळणारे धबधबे नसतील. सुसाट वाहणारी नदी नसेल. जीवनातील सारे चैतन्यच हरवून जाईल. छे छे, पाऊस पडला नाही तर ही कल्पना देखील करवत नाही. हा विचार मनात आला आणि वातावरण काळोखून आले. पाऊस पडायला सुरुवात झाली. विचार करा, सांगा. पाणी कसे तयार होते? जमिनीवरील पाण्याची वाफ होते. ती आकाशात उंच उंच जाते. नंतर वाफेचे ढग तयार होतात. हे ढग थंड हवेच्या संपर्कात येतात आणि पावसाच्या रूपात जमिनीवर पडतात. अशा प्रकारे पाणी तयार होते. वैज्ञानिक भाषेत सांगायचे झालेच तर ऑक्सिजन व हायड्रोजन यांच्यापासून पाणी तयार होते. पाणी कोठे साठवले जाते? नद्या, विहिरी, तलाव, बंधारे यामध्ये पाणी साठवले जाते. पाण्याचा वापर कशा कशासाठी होतो? पिण्यासाठी, शेतीसाठी, कारखान्यांसाठी, दैनंदिन जीवनातील विविध कामे करण्यासाठी, उदाहरणार्थ अंघोळीसाठी, स्वयंपाकासाठी, कपडे धुण्यासाठी, भांडी घासण्यासाठी पाण्याचा वापर होतो. जलप्रदूषण म्हणजे काय? जलप्रदूषण म्हणजे पाण्याच्या स्रोतांचे प्रदूषण, पाण्याचे प्रदूषण, पाण्यात अपायकारक पदार्थ मिसळले जाणे. जलप्रदूषणाची कारणे कोणती? कारखान्यातील दूषित पाणी नद्यांतील पाण्यात मिसळणे, पाणवठ्यावर जनावरे धुणे, अंघोळ करणे, कपडे धुणे, भांडी घासणे, कचरा, प्लॅस्टिकच्या वस्तू, प्लॅस्टिकच्या पिशव्या, पूजेचे साहित्य पाण्यात टाकणे, गणपती, दुर्गादेवी इत्यादींच्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या पाण्यात विसर्जित करणे. जलप्रदूषण रोखण्यासाठी काय करावे असे तुम्हाला वाटते? जलप्रदूषण रोखण्यासाठी नदीमध्ये कारखान्याचे दूषित पाणी मिसळणे टाळावे, पाणवठ्यावर अंघोळ करू नये, जनावरे धुणे, कपडे धुणे, भांडी घासणे, कोणत्याही प्रकारचा कचरा पाण्यात टाकणे टाळावे, प्लॅस्टिक ऑफ पॅरिसच्या मूर्त्याऐवजी मातीच्या मूर्त्यांचा जास्तीत जास्त वापर करावा, पूजेचे साहित्य पाण्यात टाकण्यापेक्षा जमिनीत खड्डा करून त्यात टाकावे. जलसंवर्धनासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? दैनंदिन कामे करताना, अंघोळ करताना, जनावरे व गाड्या धुताना नळाऐवजी बादलीत पाणी घेऊन वापरावे. उरलेले पाणी झाडांना टाकावे. नळ पूर्णतः बंद ठेवावे. थेंब थेंब पाणी पडत असेल तर लगेच त्याची दुरुस्ती करावी. पाणी पुनर्भरण प्रक्रियेचा वापर करावा. आभारपत्र. जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करायचे असेल तर कोणत्या गोष्टी विचारात घ्याल, त्याचे सादरीकरण कसे कराल, त्याचा आराखडा तयार करा. आभार प्रदर्शनाच्या सादरीकरणाचा आराखडा. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचे आभार मानणे. इतर मान्यवरांचे आभार मानणे. निवेदक व स्वागतगीत सादर करणाऱ्या चमूचे आभार मानणे. कार्यक्रमाला आलेल्या श्रोत्यांचे आभार मानणे. सभागृह, ध्वनिक्षेपक व्यवस्था, बैठक व्यवस्था करणाऱ्या व्यक्तींचे आभार मानणे. कार्यक्रमाला मदत करणाऱ्या सर्व व्यक्तींचे आभार मानणे. आंतरशालेय क्रीडा महोत्सवात धावण्याच्या स्पर्धेत तुमच्या मित्राने किंवा मैत्रिणीने प्रथम क्रमांक मिळवला आहे, त्याचे किंवा तिचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. जवाहर विद्यालय, मुंबई, दिनांक 5/9/1990. प्रिय अनु, सस्नेह नमस्कार. अनु, तुझे मनापासून अभिनंदन. आंतरशालेय क्रीडा महोत्सवात धावण्याच्या स्पर्धेत तू प्रथम क्रमांक पटकवलास
ही बातमी समजताच मला खूप आनंद झाला व तुझा अभिमानही वाटला. अनु, पहाटे उठून तू रोज न चुकता मैदानावर धावण्याचा सराव करायची, खूप मेहनत घ्यायची. आज तुला तुझ्या मेहनतीचे फळ मिळाले. पुन्हा एकदा तुझे मनपूर्वक अभिनंदन. आणि हं, तुझ्या या यशाबद्दल तुला माझ्याकडून काय गिफ्ट हवंय हे पण सांगशील. असेच यश संपादन करून आणखी पुढे पुढे जा, याच सदिच्छा. तुझी मैत्रीण राधा. आपण समजून घेऊया. प्रत्येक ध्वनीसाठी एकच अक्षर असते असे तुम्हाला वाटते का? एका अक्षराचा एकच उच्चार होतो का? प्रत्येक ध्वनीसाठी एकच अक्षर असते, पण काही अक्षरांचा उच्चार दोन प्रकारे होतो. उदाहरणार्थ, चंद्र च चा उच्चार च सारखा होतो. चांदणे च चा उच्चार च सारखाच होतो. आजी ज चा उच्चार ज सारखा होतो. आजोबा ज चा उच्चार ज सारखाच होतो. झकास झ चा उच्चार झ सारखा होतो. झाड झ चा उच्चार झ सारखाच होतो. असे आणखी शब्द. चांदी चार. चौक चष्मा. जर जहर. जोर जास्त. झबले झमेला. झुरळ झकास.